ओ रायना का आले रे अग्रापणाचं कसं आहे म्हणी जायगी ते ना का आंटी ये आमचं ओऱ्यान घ्या राय निदला राती ग्रेट निदला ने हा ये रायना अंगे रे ओ लसू अंगे ये रे काय सांगतो शांत ब्रेस्तार रे अंगळे अंगा पडले काय सुडुगो सुडुಕು नहीं रे लकी ड्रॉ लकी ड्रॉ होय रे चांगलं रे पिश्या लकी ड्रॉचा नंबर पडले रे 777 हा अरे तुका पहिला ब्रश ना घ्या रे ओके ब्रश सोड रे लेट्स डू 777 यस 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 रे मंगा यस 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 राव रे लो किक मार ये रे मार राव रे भूत तोंड दोन म्हणी वच रे ते मागे दुएत मम्मी काल रे हयाबुजा सोडून तयार रे हयाबुजा नी रे गट्ट धर रे ओस गेट कर जायत रे राव राव रे आम सोर ना राव ये राहुल ऐकून आखरे सांग आयलो रे स्टँड घाल वरते स्टँड घाल तू घाल रे राण मनुष्या बरे करते दही टापा नाही उदाक पेअर ग्रिल्स राहून डिस्कवरी पडे नाही यार सांग वाटल्या जनावर जाई अरे ये डिस्कवरी कितले रे महिन्याक कितले 29 रे 29 होय काल 29 काल रे काल रे